नमस्कार, मी स्मिता सुरेखा सुरेश मोरे मोरीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। आज आपण बघणार आहोत आपल्या रेसिपीमध्ये टोमॅटो पोहे। थोडे वेगळे आहेत पण करायला अतिशय सोपे आहेत। चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला। इथे मी मीडियम फ्लेमवर एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालत आहे। त्यामध्ये 10-12 कढीपत्त्यांची पानं घालूया। कढीपत्त्यांची पानं छानपैकी तेलावर तडतडली की त्यामध्ये एक पाव चमचा आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे। मोहरी देखील छानपैकी तडतडली की त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालून घेऊया। कांदा आपल्याला सोनेरी होईपर्यंत परतून नाही घ्यायचा, फक्त कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे। चला तर आता आपण पोहे भिजवून घेऊया। तर इथे मी 2 वाटी पोहे घेतले आहेत। हे पोहे मी स्वच्छ धुवून यामधलं सर्व पाणी गाळून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये पाव चमचा मीठ आणि पाव चमचा साखर घालून हे पोहे या मीठ आणि साखरेमध्ये छानपैकी एकजीव करून घेऊया। कांद्यांचा कच्चेपणा गेला की यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया। टोमॅटो छानपैकी मऊ झाल्यानंतर यामध्ये आपण मिरची घालणार आहोत। तर इथे मी 2 वाटी पोह्यांसाठी एक 5 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत। ते देखील या तेलावरती छानपैकी आपण परतून घेऊया। आता आपण या फोडणीमध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया। हळद छानपैकी तेलावर परतून झाल्यानंतर जे भिजवून पोहे ठेवले आहेत ते देखील या फोडणीमध्ये घालून घेऊया आणि सर्वत्र फोडणी आणि पोहे छानपैकी एकजीव करून घेऊया। आपल्या चॅनलच्या डेली अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजवर देखील फॉलो करू शकता। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। आपले पोहे छानपैकी परतून झाले आहेत। तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आपल्या पोह्यांना आलेला आहे। आता या पोह्यांमध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि एक 20 सेकंद हे पोहे झाकण मारून वाफवून घेऊया। एक 20 सेकंदानंतर तुम्ही बघू शकता आपले गरमागरम टोमॅटो पोहे इथे तयार आहेत। चला आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि 4 ते 5 थेंब लिंबाचा रस ॲड करूया। तर असे हे झटपट टोमॅटो पोहे इथे तयार आहेत। तुम्ही बघू शकता किती साधी आणि सोपी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे। ही रेसिपी तुम्ही तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा। चला तर मग आता गरमागरम टोमॅटो पोहे सर्व करूया। खरंच हे पोहे खाण्यासाठी एवढे स्वादिष्ट लागतात ना, हे तुम्ही जेव्हा स्वतः घरी ट्राय कराल तेव्हा तुम्हाला नक्की समजेल आणि नक्की करा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका। आता आपण या पोह्यांवरती थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं ओला नारळ घालून हे पोहे आपण सर्व करूया। चला तर मग मस्तपैकी लिंबू मारून गरमागरम टोमॅटो पोहे एकत्र खाऊया। तर आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। मग पुन्हा भेटूया अशा एका झटपट रेसिपीसोबत। तोपर्यंत नमस्कार।